जय जवानच्या पथकाची तयारी सध्या सुरू आहे. 10 थरांचा हा प्रयत्न असेल. ठाण्यामध्ये आज अनेक ठिकाणी 9 थरांची सलामी सकाळीच दिली गेलेली आहे. 9 थरांच्या 1 थर पुढे जातो का, नवा विश्वविक्रम या दहीहंडी उत्सवामध्ये होतो का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. ठाण्यामध्ये विविध ठिकाणी या मानाच्या दहीहंड्यांचं आयोजन केलं जातं आणि नौपाड्यातल्या दहीहंडीच्या ठिकाणी जय जवानचं पथक सध्या पोहोचलंय. प्रयत्न आहे 10 थर लावण्याचा. जय जवानच्या पथकानं आतापर्यंत 9 थरांचा विक्रम केलेला आहे, मात्र नवा विश्वविक्रम असेल हा 10 थरांचा, त्यासाठीचा हा प्रयत्न सुरू आहे. दहीहंडीचा हा सण जितका मोठा असतो तितकीच मोठी असते या सणासाठी केली जाणारी तयारी. फक्त एका दिवसाच्या या सणासाठी गेले अनेक दिवस तयारी सुरू होती. आत्ता जो विश्वविक्रम करण्याचा प्रयत्न ठाण्यामध्ये सुरू आहे, तिथेच आपले प्रतिनिधी गणेश ठाकूर सध्या उपस्थित आहेत. आणखी माहिती त्यांच्याकडून घेऊयात. गणेश, कविता, जर हा 10 मानवी मंगळ असण्याचा प्रयत्न यशस्वी झाला तर ना भूतो ना भविष्य अशा प्रकारचं हे एक रेकॉर्ड होईल. भविष्यात 10 थराच्या वर जाण्याचा जो प्रयत्न स्पेन नाही केला नाहीये, तर 10 थर जर इथं झाली तर हा विश्वविक्रम होईल. याच गोविंदा मंडळानं 9 थराचा विश्वविक्रम 10 थराच्या वर जाण्याचा जो प्रयत्न स्पेन नाही केला नाहीये, तर 10 थर जर इथं झाली तर हा विश्वविक्रम होईल. याच गोविंदा मंडळानं 9 थराचा विश्वविक्रम ची बरोबरी केलेली आहे. आणि आज या नौपाडाच्या मैदानात भगवती शाळेच्या मैदानामध्ये मनसेची दहीहंडी आहे. अनेक वर्षांनंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे या दहीहंडी उत्सवामध्ये गोविंदांसोबत सामील झालेले आहेत आणि म्हणून जय जवान गोविंदा मंडळानं त्यांच्या समक्ष हे 10 थर रचण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. आणि या मंडळाची क्षमता आहे, जय जवान गोविंदा मंडळामध्ये ती ताकद आहे जे 10 थर रचण्यासाठी एका मंडळाला लागतात. त्याचं कारण म्हणजे त्यांची टेक्निक, दुसरं कारण म्हणजे त्यांच्याकडे असलेलं एक मोठं मंडळ, मुलांची मोठी संख्या. ज्या प्रकारे आपण मानवी मंडळ रचतो त्याला एक टेक्निक लागते, खालचा बेस फाउंडेशन चांगला पाहिजे आणि वरचे जे 4 व्यक्ती असतात, जे 4 इक्के आपण म्हणतो, एकावर एक जे चढवले जातात, ते 4 व्यक्ती किंवा 7व्या 8व्या थराचे जे व्यक्ती गोविंद असतात ते मजबूत पाहिजेत, कारण त्यांना तिघांना चौघांना वरती घ्यायचं असतं. म्हणून या मंडळाकडे ती टेक्निक आहे. स्पेनमध्ये आपण पाहतो की एकावर एक चढून 10 मानवी मनोर असले जातात, तर तीच टेक्निक आपल्या या विश्वविक्रमासाठी जय जवान गोविंद मंडळ वापरणार आहे. आणि महिन्यांची तयारी असते, सराव केले जातात. आणि या गोविंद मंडळाचं वैशिष्ट्य म्हणजे हे की हे एका युनिटीनं आणि एकमेकांना सांभाळून वर चढतात. गोविंदांना जेव्हा विश्वविक्रम करायचा असतो त्यावेळेला शिस्तबद्ध पद्धतीनं डिसिप्लिनचा वापर करून त्यांना हे मानवी मंदिर रचावे लागतात. हे मंडळ त्यासाठी मानलं जातं आणि जाणलं जातं. 9 थर तर हे सहज लावतात आजकाल, म्हणून आज 10 थराचा विश्वविक्रम करण्याच्या तयारीत या मैदानात ते उतरले आहेत. स्वतः राज ठाकरे हे पाहतायत आणि यांची तयारी झालेली आहे. खालच्या थराची तयारी होताना आम्ही पाहतो इथे. आणि त्यानंतर एकदा खालचा बेस तयार झाला, खालच्या बेसमध्ये जर प्रॉपर फाउंडेशन तयार झालं तर हे वर लगेच चढतील. संदीप ढवळे जे याचे कोच आहेत, ते संदीप ढवळे प्रशिक्षक यांनी आता खाली पूर्ण जबाबदारी घेतली. मी त्यांना पाहू शकतो व्हिज्युअल्समध्ये की खाली एकमेकांना, जे खालचे गोविंद मंडळ आहेत, एकमेकांना घट्ट धरून उभे आहेत. फाउंडेशन त्यांनी स्ट्रॉंग केलेलं आहे आणि पहिला थर ज्यावेळेस चढेल, पहिला थर चढल्यानंतर लगेच काही सेकंदांमध्ये 50 सेकंद किंवा 1 मिनिटामध्ये हे गोविंदा मंडळ किंवा हे गोविंदा 9 आणि 10 थर लावून घेतात. म्हणून आता तयारी जी सुरू आहे खालची, आणि या सर्वांना इथं साथ मिळते ती इतर गोविंदांची. आपण पाहतो की इतर गोविंदा मंडळ देखील इथं आहेत जे त्यांना प्रोत्साहन देत आहेत, त्यांना ऊर्जा देत आहेत. कारण जर हे 10 थरांचा विक्रम झाला तर निश्चितपणे महाराष्ट्राचं, मुंबईचं, आपल्या गोविंदाचं जगभरात नाव जाईल. रेकॉर्ड झाला तर त्याची नोंद घेतली जाईल. आणि म्हणून सर्व आतुरतेने यांना पाहतायत, सपोर्ट करतायत. आणि मोबाईल कॅमेरा जर आपण पाहिले या मैदानामध्ये, प्रत्येक गोविंदा जो इथं गोविंदा म्हणून आला थर लावण्यासाठी, आता मोबाईल काढून त्यांचे व्हिज्युअल्स टिपतायत. आणि आता ही तयारी झाली आहे. पहिला थर झाला आहे, दुसरा थर झाला आहे, तिसरा थरही झालेला आहे. आणि बघा, ज्याबद्दल मी म्हणत होतो की कशाप्रकारे तुम्ही एकमेकांचा आधार घेत, फाउंडेशनला स्ट्रॉंग करत आणि सगळ्यांना एकत्रित घेऊन हे मानवी मनोर असले पाहिजेत, ते इथे रचले जातात. आणि ही प्रॅक्टिस आहे, ही प्रॅक्टिस बोलते.
एक दोन तीन चार पाच पाच गोविंदा किंवा पाच मानवी मनोरे सहजपणे रचले गेले आहेत आणि खाली काउंटर दिला गेला आहे, काउंटडाऊन सुरू केले गेला त्यांच्या कोचकडनं आणि म्हणून दहा थराचा विश्वविक्रम करण्याच्या ह्या तयारीनं हे उतरले आहेत. पाहूया की आधी नऊ थर लावतायत का सरळ दहा थराची तयारी करून ते उतरले आहेत हे अद्याप स्पष्ट होऊ शकले नाही आहे. पण एक दोन तीन चार पाच सहा थर उतरले आहेत, सहावा सातव्या थराचा गोविंदाही बसलेला आहे. आता आठ आणि नऊ हे नऊ थर लागले आहेत आणि नऊ थराची तयारी आहे वाटतं मला. पहिले नऊ थर लावले गेलेत, नऊ थर लावून सलामी दिली जाते, दहा थराचा प्रयत्न नंतर होईल आणि नवव्या थराची मुलगी उभी राहिलेली आहे. पुन्हा एकदा जय जवान गोविंदा मंडळ राज ठाकरे यांच्यासमोर नऊ थर लावले आहेत आणि या नऊ थराच्या प्रयत्नानंतरच दहा थर होतील असं स्पष्ट झालेलं आहे. पहिलं वॉर्मअप हे मंडळ करतं, वॉर्मअप झालं आहे आणि नऊ थर लावणेही सोपं नसतं पण ज्या पद्धतीनं हे चढले त्याच पद्धतीनं न पडता एकमेकांचा आधार घेत हे खाली उतरतायत हे वैशिष्ट्य आहे या मंडळाचं. नऊ थर लागले आहेत आणि नऊ थरानंतर दहा थर लावले जातील. दहा थर लागेल असं आपण बोलू असं वाटतं आणि त्या तयारीनं इथे सगळे गोविंद आहेत आपण पाहतो. या मंडळांचा आता उत्साह इथं दिसेल. नऊ थर लागलेत, अविनाश जाधव माझ्यासोबत. अविनाश किती थर नऊ दहा थर लावले? आता नऊ थर लावलेले आहेत, आता पुन्हा ते दहाची प्रॅक्टिस करू. दहा थर नऊ थरानंतर दहा थर लावणार. दहा थराचं बक्षीस किती? 15 लाख रुपयाचं बक्षीस. तर मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या समक्ष हे नऊ थर लावताना आपण पाहिलेले आहेत. नऊ थर लावलेत आणि जसं अभिनव जाधव यांनी सांगितलं की आता यानंतर दहा थर लावले जातील. पहिलं यांना थोडंसं वॉर्मअप केलं करायला दिलं जाईल. कसं असतं की कोणत्याही गोविंदा मंडळाला एक त्याची तयारी असते तर नऊ थर लावल्यानंतर दहा थराचा कॉन्फिडन्स येतो आणि कॉन्फिडन्स यासाठी यावेळेला येईल कारण नऊ थर जे ज्या पद्धतीने लावले आहेत न पडतात ते खाली उतरले म्हणून एक कॉन्फिडन्स बूस्ट आणि निश्चित झालं असेल आणि आता या नऊ थराच्या नंतर दहा थराचा मानवी मंदोर रचण्याचा प्रयत्न ते करतील असं अविनाश जाधव म्हणाले आहे. ज्यासाठी 15 लाखाचा पारितोषिक दिला जाणार आहे त्यांना आणि नऊ थर लागल्यानंतर दहा थराच्या तयारीसाठी जय जवान गोविंदा मंडळ या नौपाडाच्या भगवती शाळेच्या मैदानामध्ये सज्ज आहे. आता थोड्याच वेळात बेस पुन्हा केल्यानंतर ते दहा थराच्या तयारीला जातील. कविता आणि डोळ्यांचं पारणं फेडणारी ही दृश्य दरवर्षी आपण ही दृश्य पाहतो गणेश, पण दरवर्षी पाहिली तरी मन कधीच भरत नाही. नऊ थर लावताना पाहणं आणि ते सुरक्षितपणे उतरताना खाली पाहणं हे खरंच खूप थरारक असतो. खरं तर अवघ्या मिनिटा दोन मिनिटांचा हा खेळ असतो पण ही मिनिटं दोन मिनिटं पूर्ण होईपर्यंत प्रत्येकाची नजर रोखलेली राहते. आत्ता जो जय जवाननं नऊ थरांचा प्रयत्न यशस्वी केला तो पाहणं हा सगळ्यांसाठी एक आनंददायक अनुभव होता आणि तिथे उपस्थित असलेल्यांसाठी मला खात्री आहे तो जास्त आनंददायी होता. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या समोर आता दहा थर लावण्याचा प्रयत्न केला जातोय. जय जवान पथक ज्यांच्या नावावर आधीच नऊ थरांचा विक्रम आहे, आपलाच विक्रम मोडून नवा विक्रम तयार करण्याच्या तयारीमध्ये हे संपूर्ण पथक आहे. त्यासाठीचं वॉर्मअप सेशन जे आहे ते पूर्ण झालेलं आहे, नऊ थरांची यशस्वी सलामी देऊन झालेली आहे आणि आता प्रयत्न असेल जय जवान पथकाचा दहा थर लावण्याचा. जर दहा थर त्यांनी लावले तर दहा मानवी थर रचण्याचा नवा विश्वविक्रम हा या पथकाच्या नावावर जमा होईल आणि या पथकाचा हाच उत्साह वाढवण्यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे सध्या ठाण्यातल्या या नौपाडामधल्या दहीहंडी उत्सवामध्ये सहभागी झालेत. मुंबई आणि ठाण्यामध्ये आयोजित करण्यात आलेल्या या दहीहंडी उत्सवांना बक्षीस सुद्धा खूप मोठी असतात पण बक्षीस हा खरं तर एक उत्तेजना देण्याचा किंवा प्रोत्साहन देण्याचा भाग असू शकतो, एक आकडा असू शकतो. पण या उत्सवामध्ये सहभागी होणं, या उत्सवाचा भाग होणं आणि या उत्सवामध्ये सहभागी होणाऱ्या प्रत्येकाचा उत्साह वाढवण्याचं जे काम हे गोविंदा पथक दरवर्षी करत असतात त्यामुळं अवघ्या महाराष्ट्रामध्ये एक नवं चैतन्य संचारतं. मुंबई आणि ठाण्यामधूनच नाही तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक जण हा थरार प्रत्यक्ष पाहता यावा म्हणून मुंबई ठाण्यामध्ये हजेरी लावतात. प्रचंड मोठी गर्दी असते या सगळ्या दहीहंडी उत्सवांना हजेरी लावणाऱ्यांची. अनेक सेलिब्रिटींची मांदियाळी असते, अनेक नेत्यांची उपस्थिती असते.
या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये उत्साहामध्ये गाण्यांमध्ये जल्लोषामध्ये आजचा दिवस कसा सरतो हे कळत नाही. आज सकाळपासून या उत्साहाला जोरदार सुरुवात झाली आणि या उत्साहामध्ये आणखीन भर टाकली ती वरुणराजानं. जवळपास महिनाभर दडी मारून असलेला पाऊस आज मुंबईमध्ये पुन्हा बरसता झाला आणि आज सकाळपासून वातावरणामध्ये नवं चैतन्य आलं आणि त्यामुळेच आजच्या या सणाचा उत्साह आणखी द्विगुणित झालाय. ठिकठिकाणी आज दहीहंडी फोडण्यासाठी भिजलेले गोविंदा आज मुंबईच्या रस्त्या रस्त्यांवर पाहायला मिळतात. एका दहीहंडी उत्सवात सहभागी झाल्यानंतर दुसऱ्या दहीहंडी उत्सवात सहभागी होण्यासाठी ते फिरत असतात आणि आजचं दृश्य हे मुंबईकरांना नवं नसलं तरी दरवर्षी कौतुकाचं सुद्धा तितकंच असतं. थोड्याच वेळात दहा थर लावण्याचा प्रयत्न होईल. हा प्रयत्न यशस्वी झाला तर आजचा सोहळा आणखीन दिमागदार होईल, आजचा उत्साह आणखी वाढेल कारण तो नवा विश्वविक्रम असेल. हा खेळ जो भारतामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतो त्याचा उत्साह सगळ्यांमध्येच असतो. मुंबई ठाणे आणि नवी मुंबईच नाही तर महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये आज हा उत्साह पाहायला मिळतोय. पुण्यामधली दृश्य पाहूया. ढोल ताशांच्या गजरामध्ये आज हा उत्साह जल्लोष दिसतोय. धन्यवाद समर्थ प्रतिष्ठान पुणे, धन्यवाद, थँक्यू सो मच. इतका जोरदार टाळ्या सगळ्या उपस्थितांनी वाजवलं पाहिजे. पुण्यातल्या गुरुजी तालीम मंडळाकडनं या दहीहंडीचा उत्साह सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. गुरुजी तालीम मंडळ तेच मंडळ ज्याचं नाव आपण गणेशोत्सवामध्ये कायम ऐकतो. पण जसा गणेशोत्सव हा एक प्रचंड मोठा सार्वजनिक उत्सव साजरा केला जातो महाराष्ट्रामध्ये तसाच असतो दहीहंडीचा उत्सव आणि या उत्सवामध्ये सुद्धा गुरुजी तालीम पथक सहभागी झाले. पुण्यामधल्या दहीहंडीचा उत्साह पाहतोय तर दुसरीकडे ठाण्यातल्या दहीहंडीचा उत्साह पाहतोय. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये आज दहीहंडीचा हा सण इतक्याच उत्साहामध्ये साजरा होतो. मलाही वाटते कारण मी एवढी वर्ष गोविंदांना सराव करताना पाहिलंय, घर लावताना पाहिलंय, तर या मंडळाबद्दलचं कॉन्फिडन्स माझंही अनेक वर्षांपासून जे वर्षानुवर्ष वाढत राहत नाही आणि असं मलाही वाटते कारण मी एवढी वर्ष गोविंदांना सराव करताना पाहिलंय, थर लावताना पाहिलंय, तर या मंडळाबद्दलचं कॉन्फिडन्स माझंही अनेक वर्षांपासून किंवा वर्षानुवर्ष वाढत चाललंय आणि ज्या पद्धतीने नऊ थर त्यांनी इथे लावले ते दहाच थर इथं लावण्यासाठी ते मैदानात सज्ज आहेत आणि तयारी पूर्ण झालेली आहे. खालचं फाउंडेशन बेस ज्याला आपण म्हणतो त्या फाउंडेशनला एक कॉर्डिनेशन त्याला लागतं किंवा तसे मुलं लागतात तर ती मुलं खाली लावली जात आहेत आणि थोड्याच वेळात एकदा खालचा बेस पहिला खालचा थर तयार झाला त्याच्यानंतर पहिला थर जर उभा राहिला तर काही सेकंदामध्येच हे दहा थर लावून घेतील. दहाव्या थराला जी मुलगी आहे ती एकदम छोटीशी चिमुकली आहे पण तिचा कॉन्फिडन्स मी इथून पाहतोय कविता, तर तिच्या चेहऱ्यावर कोणतीही भीती नाही आहे. दहा थर हा मानवी मनोर म्हणजे जवळपास कॉन्फिडन्स सगळ्यांनी पाहिजे. चौथ्या पाचव्या मजलेपर्यंतची उंची असते तर त्या मुलीचा कॉन्फिडन्स आणि विशेष म्हणजे इथं येणारा प्रत्येक गोविंदाला अगदी बरोबर कविता आणि जसं मी म्हणतोय की इथं प्रत्येक वरच्या गोविंदाला हार्नेस लावून त्याच्या सेफ्टी किंवा एक प्रिकॉशन घेतलं जात आहे पण जय जवान गोविंदा मंडळाच्या गोविंदा किंवा सर्वात वरच्या थराचा गोविंदा हार्नेस लावत नाही कारण त्या हार्नेससोबत ते कधी प्रॅक्टिस करत नाही आणि प्रॅक्टिसमध्ये हार्नेस नसल्यामुळे तो कॉन्फिडन्स येत नाही म्हणून त्या मुलीला देखील ते हार्नेस त्यांनी पहिल्या नऊ थराच्या प्रयत्नामध्ये बांधला नव्हता. आता मला वाटतं दोन लहान मुलं हे नवव्या आणि दहाव्या थराला असतील तशी तयारी आहे. हार्नेसही त्यांना बांधलं गेलं आहे आणि तयारी पूर्ण झाली आहे. खालचा फाउंडेशन किंवा खालचा बेस आता तयार होतो आहे आणि ही टेक्निक आहे बघा, एकमेकांना घट्ट पकडावं लागतं कारण खालचा बेस जवळपास 40-50 मुलांचा बेस असतो. तो खालच्या बेसमध्ये असे तगडे अशी आणि हे जे वरती आपण आता दृश्यांमध्ये पाहतो जो व्यक्ती बोलतोय त्या व्यक्तीचं नाव आहे संदीप ढवळे आणि याच व्यक्तीने हे मंडळ उभं केलं. जोगेश्वरीच्या एका छोट्याशा जागेवर ह्या मंडळानं काही वर्षांपूर्वी या पथकाची निर्मिती केली आणि त्याच्या मागे ही व्यक्ती म्हणजे संदीप ढवळे होते
आणि त्यांनी हळूहळू या गोविंदांना जोडलं. गोविंदांना जोडून आज जवळपास 3,000 मुलं यांच्याकडे आहेत आणि हीच ह्यांची स्ट्रेंथ आहे की इतक्या मोठ्या संख्येनं हे सगळी मुलं इथं असतात आणि एकमेकांसोबत हे लोक या गोविंदांमध्ये उतरतात. आणि यामध्ये या गोविंदांना मी ओळखतो, यांच्यावर आपण बातमी केली होती कविता, तर या गोविंदामध्ये अनेक असे मुलं आहेत जे सॉफ्टवेअर इंजिनियर्स आहेत, काही बीटेक झालेली मुलंही आहेत, काही एमटेक झालेली मुलं आहेत. हे ड्युटी आर्स नंतर रात्री येऊन इथे प्रशिक्षण घेतात, सराव करतात. आणि हा आता विश्वविक्रमाचा प्रयत्न, या प्रयत्नाला सुरुवात झाली आहे. पहिला बेस तयार झाला आहे, पहिला थर उभं राहत आहे आणि ह्या पहिल्या थरामध्ये देखील आपण पाहतो जवळपास 20 मुलं आहेत जे एकमेकांना पकडून आहेत. आणि आता शिडी, ज्याला आपण लॅडर इंग्लिशमध्ये म्हणतो, तशी शिडी इथे असते. शिडी खूप महत्त्वाची असते कारण शिडी गोविंदांना चढण्यासाठी एक आधारही असतं आणि त्यानंतर जी मुलं जे थरांवरती असतात त्या मुलांना घट्ट पकडून ठेवण्यासाठी शिडीही असते. म्हणून एक प्रॉपर कॉर्डिनेशनसोबत ही मुलं चालतात. आणि बघा, एकदा दोन थर लागले, बेस झाला आणि पहिला थर झाला, तर सगळ्या थरांना, गोविंदांना आपल्या थराची पोझिशन माहिती आहे आणि कोण कुठे असेल ते त्यांना माहिती असतं. आता सुदैवानं या गोविंदांसाठी पाऊसही नाही आहे. पाऊस असल्यामुळे जे टी शर्ट्स असतात ते ओले होतात आणि ग्रीप पकडत नाही. ग्रीप पकडण्यासाठीच ही मुलं, हे गोविंदा, आपल्या टी शर्टवर हे टॉवेल्स किंवा अशा प्रकारचे कपडे बांधतात जेणेकरून पाय सटकणार नाही चढताना. तर प्रत्येक गोविंदाच्या मागे हे टी शर्टवर हे टॉवेल्स किंवा हे कपडे आपण पाहतोय. आणि शिडी लागलेली आहे. 1, 2, 3, 4, 5 थर, पाचवा थरही उभा राहिलेला आहे. पाचवा थराचे जवळपास 4 गोविंद आहेत जे उभे राहिले आहेत आणि यानंतर पुढचे 5 थर महत्त्वाचे असणार आहेत. आणि कविता, हा एक हिस्टॉरिक क्षण असेल जर आत्ताचा हा प्रयत्न जो लाईव्ह आपण आपल्या प्रेक्षकांना दाखवतोय हा यशस्वी झाला तर निश्चितपणे भारताचं नाव स्पेनच्या बरोबरीने येईल. स्पेनचा विश्वविक्रम 10 थरांचा आहे, तो पूर्ण होईल. आणि मला वाटतं 7 थर उभे राहिलेले आहेत. 1, 2, 3, 4, 5, 6 सातव्या थरातला गोविंदा उभा राहिला आणि याच्यावरती 3 मुलं उभं राहणार. आणि मला वाटतं शिटी वाजवली गेली आहे आणि मला वाटतं आत्ताचा हा प्रयत्न थोडासा थांबवला गेला असं वाटतं मला, कारण खालनं कोचनं शिटी वाजवलं जेणेकरून हा प्रयत्न थांबवा आहे इंडिकेशन केलं गेलं आहे. हो, हा प्रयत्न अद्याप यशस्वी झालेला नाही आहे. कोचला असं वाटलंय की हे 10 थर उभे राहू शकणार नाहीत आणि म्हणूनच 7व्या थरालाच शिटी वाजवून यांना खाली आणलं गेलंय. हे प्रयत्न करू शकले असं, आणि जर प्रयत्न केल्यानंतर हे पडले असते तर पुढच्या प्रयत्नामध्ये त्यांना यश मिळणं कठीण झालं असतं, कारण गोविंदांना इजा होऊ शकते. आणि यासाठीच कोचने बघा कसं ते पाहिलं आणि त्यांना लगेच खाली उतरायला सांगितलं जेणेकरून कोणाला चढल्यानंतर थर जर चुकले, फाउंडेशन जर नीट बसला नाही तर गोविंदा पडू शकतात हे त्यांना माहिती होतं आणि म्हणून त्यांना खाली उतरायला सांगितलंय. यानंतर पुन्हा ते प्रयत्न करतील असं दिसतंय, असं वाटतंय. पाहूयात की ह्यानंतरचा 10 प्रयत्न होतो का. पण हा पहिला प्रयत्न तर यशस्वी झालेला नाही आहे आणि सगळे गोविंदा खाली आलेत. पुन्हा एकदा यांच्याशी चर्चा करू आणि बघू की हे 10 थर पुन्हा एकदा त्याचा प्रयत्न करतात का. कविता, अगदी जसं तू मघाशी सांगितलं होतंस की 9 थर आता लावले जातात ज्याची सवय या सगळ्या गोविंदांना झाली आहे, असं म्हणण्या इतपत वेळा या सगळ्यांनी हे 9 थर लावलेले आपण आपल्या सगळ्यांनी पाहिलेले आहेत. पण 10 थर हा विश्वविक्रम असेल आणि तो सोपा नक्की नसणार आहे. जसं तुम्ही आत्ता सगळी प्रक्रिया समजावून सांगितली, त्यासाठीचा लागणारा बेस हा मजबूत असेल, तंत्रशुद्ध पद्धतीनं करावं लागेल, कारण फक्त थर लावणं इतकंच महत्त्वाचं नसतं तर ते थर यशस्वीपणे सुखरूपपणे खाली उतरवणं हेही तितकंच महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच कदाचित अर्ध्यापर्यंत गेलेला हा प्रयत्न होता, जो प्रयत्न तिथेच थांबवण्यात आला कारण विश्वास नसावा, कॉन्फिडन्स नसावा की आपण हा थर पूर्ण करू शकू. म्हणून आत्ता जय जवान पथकानं आपला हा प्रयत्न थांबवलेला आहे. कदाचित थोड्या वेळानं पुन्हा एकदा 10 थरांचा प्रयत्न केला जाईल. 9 थरांची सलामी त्यांनी या अगोदरच पहिल्या प्रयत्नामध्ये दिलेली आपण बघितली. एकीकडे ठाण्यामध्ये दहीहंडीचा 9 थरांचा 10 थरांचा हा सगळा उत्साह असताना दुसरीकडे पुण्यामध्ये सुद्धा दहीहंडीचा उत्साह पाहायला मिळतोय. पुण्यामध्ये सुद्धा खास पुण्याची पद्धतीनं म्हणजे ढोल ताशांच्या गजरामध्ये हा सण साजरा केला जातोय, उत्साह पाहायला मिळतोय. याचप्रमाणे मुंबईमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी हा उत्साह पाहायला मिळतोय. काही वेळापूर्वी आपण मागाठाण्याची दृश्य पाहिली होती, सगळीकडे लोकांची प्रचंड मोठी गर्दी आहे आणि या गर्दीमध्ये गोविंदा पथक आपापला थर लावण्याचा प्रयत्न करतात. जय जवान पथकानं जर 10 थरांचा हा प्रयत्न यशस्वी केला, जो ठाण्यामध्ये नौपाड्याच्या मैदानावर ते सध्या करतायत,
तर तो एक नवा विश्वविक्रम असेल, स्पेनच्या नंतर भारत असेल ज्याने हा विक्रम केलेला असेल आणि हा विक्रम भारतासाठी अत्यंत महत्त्वाचा असेल। महाराष्ट्रामध्ये हा एका दिवसाचा जरी सण असला तरी या सणासाठीची तयारी गेले कित्येक महिने सुरू असते आणि जसं गणेशदत्त आपल्याला सांगत होते की या थरामध्ये सहभागी होण्यासाठी हजारो तरुण पुढे येतात जे सुशिक्षित असतात पण हौस असते की या सणामध्ये सहभागी व्हावं, आपली परंपरा आपला उत्साह हा पुढच्या पिढीपर्यंत जावा त्यासाठी सुद्धा हा प्रयत्न असतो आणि म्हणूनच इतकी मोठी गर्दी या सणाला दरवर्षी आपल्याला पाहायला मिळते। कोरोनाचं सावट संपल्यानंतर गेल्या वर्षी या सणांना पुन्हा एकदा सुरुवात झाली, मात्र यावर्षी या सणांचा उत्साह आणखी द्विगुणित झालाय आणि त्यामुळेच प्रचंड मोठ्या संख्येनं मुंबईकर, ठाणेकर या सगळ्या उत्सवामध्ये जल्लोषामध्ये सहभागी झालेले दिसत आहेत। आता ही दृश्य आपण पाहतोय, इथे एक मोठी सलामी देण्याचा प्रयत्न सुरू आहे। आत्ताची दृश्य आपण पाहतोय ती मुंबईमधल्या मुलुंडमधली आहे जिथे गोविंदा पथक जवळपास 6 ते 7 थरांची आता सलामी देत होत। जसजसा या सणाचा उत्साह वाढत गेला, या सणामध्ये सहभागी होणाऱ्यांची संख्या वाढत गेली, तसतशी पक्षिसांचीही संख्या मोठी होत गेली, तेही एक मोठं आकर्षण ठरू लागलं। काही वर्षांपूर्वीपर्यंत 1-2 लाखांची असणारी बक्षिसं आता 15 लाख 10 लाख या घरांमध्ये पोहोचलेली आहेत। अर्थात बक्षीस हे फक्त रक्कम असते किंवा तो एक उत्साह असतो, पण या सणाचा मूळ उत्साह नाया बक्षिसांच्या संख्येमुळे कमी होत किंवा जास्त होत तो तितकाच आहे आणि तो पुढच्या पिढीपर्यंत जावा यासाठीचा हा सगळा प्रयत्न असतो जो आपल्याला इथे अगदी नीट यशस्वी होताना दिसतोय। ठिकठिकाणी वेगवेगळ्या सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं ज्यामध्ये मराठी लावण्यांचा मोठ्या प्रमाणावर समावेश असतो। आज मुंबईमध्ये ठाण्यामध्ये सुद्धा अनेक ठिकाणी अनेक नृत्यांगना आपली ही कला सादर करताना सुद्धा पाहायला मिळाल्या। एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट।